कारवार न्यूजात तुमका स्वागत करता। कारवार तालुक्याच्या 9 ग्रामपंचायतीक अध्यक्ष उपाध्यक्ष निवडणुकी बुधवाराक झाली आणि 9 ग्रामपंचायतीपैकी 5 ग्रामपंचायतीक बीजेपी समर्थक अध्यक्ष स्थानाक निवडले। कारवार तालुक्याच्या माजाळी, असनोटी, हणकोण, गोटेगाळी, देऊळमक्की, शिरवाड, किन्नर, अमदळ्ळी आणि मल्लापूर ग्रामपंचायतीक दुसरे टप्प्याचे अध्यक्ष उपाध्यक्ष निवडणुकी बुधवाराक झाली। माजाळी ग्रामपंचायतीक मंगला कोठारकर अध्यक्ष आणि विनया भट उपाध्यक्ष स्थानाक निवडले। तसेच असनोटी संजय साळुंके अध्यक्ष, अश्विनी माळशेकर उपाध्यक्ष, हणकोण ग्रामपंचायतीक शांताराम तामसे अध्यक्ष आणि अनिता देवदास उपाध्यक्ष, गोटेगाळी ग्रामपंचायतीक वर्षा पडवळकर अध्यक्ष, प्रशांत गावकार उपाध्यक्ष, देऊळमक्की ग्रामपंचायतीक संतोष गौडा अध्यक्ष, कोमल देसाई उपाध्यक्ष, शिरवाड ग्रामपंचायतीक अश्विनी नाईक अध्यक्ष आणि दिलीप नाईक उपाध्यक्ष, अमदळ्ळी ग्रामपंचायतीक पुरुषोत्तम गौडा अध्यक्ष आणि कलावती दुर्गेकर उपाध्यक्ष, किन्नर ग्रामपंचायतीक प्रिया गुनगी अध्यक्ष, चंद्रकला कोठारकर उपाध्यक्ष, तसेच मल्लापूर ग्रामपंचायतीक उदय बांदेकर अध्यक्ष आणि पियादा डिसोजा उपाध्यक्ष जाऊन निवडले। 9 ग्रामपंचायतीपैकी झालेल्या अध्यक्ष उपाध्यक्ष निवडणुकीत 5 ग्रामपंचायतीक बीजेपी समर्थक अध्यक्ष आणि उपाध्यक्ष झाले आणि 1 ग्रामपंचायतीक उपाध्यक्ष बीजेपी समर्थक झाले। कारवार तालुक्यात काँग्रेस पक्ष ग्रामपंचायतीक आपल्या ताब्यात घेऊक असफल झाला। शिरवाड ग्रामपंचायतीक बायल आणि घोव अध्यक्ष उपाध्यक्ष जाऊन कारवार तालुक्यात इतिहास रचयलो। ग्रामपंचायतीक अध्यक्ष उपाध्यक्ष हेमगेली पहिली टप्प्याची 2.5 वर्षाची कालावधी पूर्ण झाली। आता दुसरे टप्प्याक अध्यक्ष उपाध्यक्ष निवडणुकी बुधवाराक आशिल्ली। शिरवाड ग्रामपंचायतीक टोटल 14 सदस्य असून बुधवाराक अध्यक्ष उपाध्यक्ष निवडणुकीक 1 सदस्य हजर झाला। 13 सदस्यान आपलो मत चलयले। अध्यक्ष स्थानाक कॅटेगरी 2A महिला आणि उपाध्यक्ष स्थानाक सामान्य पुरुष आरक्षण आशिल्ले। अध्यक्ष स्थानाक स्पर्ध केल्ले अश्विनी दिलीप नाईक हेमका 7 मत मेळ्ळे आणि उपाध्यक्ष स्थानाक स्पर्ध केल्ले दिलीप नाईक हेमका बी 7 मत मेळ्ळे आणि अध्यक्ष उपाध्यक्ष स्थानाक बायल आणि घोव निवडले। कारवार तालुक्याच्या इतिहासात प्रथम जाऊन 1 ग्रामपंचायतीक घोव बायल अध्यक्ष उपाध्यक्ष झालात। माता की जय, वंदे मातरम, वंदे मातरम, जय जय श्री राम, जय श्री राम, जय जय श्री राम, जय श्री राम, हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव, जय शिवाजी, जय शिवाजी, जय शिवाजी, जय शिवाजी। नरसिंह मार्केट कारवारात आशिल्ले आध्यात्मिक, धार्मिक, पूजा सामग्रीचे आणि सांप्रदायिक शैलीत घरात तयार केलेले शुद्ध आणि रुचिकर खाण्याचे दुकान। आमच्याकडे सगळे नमुन्याचे पूजा, होम, हवन, लग्न, मुंज, गृहप्रवेश असे सगळे शुभ कार्याक जाय आशिल्ले सामग्री मेळटात। 87 वर्सांच्या ग्राहकालो विश्वास आशिल्ले तुमगेले नरसिंह मार्केट भारत देशात तुमका खंय जाय आशिल्ले कडेन वस्तू घराघरात पावयता। तुमगेले गरजेचे वस्तू खातीर एक पटी भेट दिया नरसिंह मार्केट, कॅनरा बँका सकल, रायकर मॅनर, कैकिणी रोड, कारवार। खूप जास्त शुगर लेवल अशा लोकां खातीर चंद्रगिरी नेचर क्यूर कंपनीच्या शुगर कंट्रोल ज्युसा बरोबर चंद्रगिरी नेचर क्यूर कंपनीचे शुगर नील कॅप्सूल कोणाचे पेशंट खूप वाढू लागलात त्यांच्यासाठी चंद्रगिरी नेचर क्यूर घेऊन येते असा जॉईंट केअर ज्यूस आणि जॉईंट केअर कॅप्सूल। अधिक माहितीसाठी 8888029880 या नंबराचेर व्हॉट्सअप करा किंवा कॉल करा। अधिकृत विक्रेते गोविंद आयुर्वेदिक शॉप, मेन रोड, सदाशिवगड, कारवार। कारवार तालुक्याच्या चित्ताकुला ग्रामपंचायती भागात येवचे बिडतूल बाग हांगा स्थानिक युवकांनी मेळ देवनागरी लिपीत नामफलक लायलो। बिडतूल बाग हांगा गावाचो नाव बरयलो बोर्ड ना आशिल्लो, पण स्थानिक युवकान आणि ग्रामपंचायतीच्या सदस्यान मेळ कन्नड, इंग्लिश आणि कोंकणी भाषेत बरयलो बोर्ड लायलो। उत्तर कन्नड जिल्हा पंचायतीच्या दर महिन्याक दिवचे डिस्ट्रिक्ट लेवल पीडीओ ऑफ द मंथ पुरस्कार जुलै महिन्याक मुडगेरी पीडीओ संदीप कोठारकर यांका मेळ्ळो।
जिल्हा पंचायत CEO ईश्वर कुमार कांदू हेमी हो पुरस्कार प्रदान केले. आयज येतलोच न्यूज मुखार येवच्या खातीर पळयत रावा कारवार न्यूज कोंकणी. देव बरें करूं. कारवार न्यूजा खातीर सबस्क्राईब करा आणि डेली न्यूजा खातीर बेल आयकॉन प्रेस करा.